नमस्कार मंडळी. तर आत्ता आम्ही आहोत कुडाळ स्टेशनला. तर आम्ही गणपतीसाठी गावाला आलेलो आणि आता आम्ही चाललो रिटर्न. सो मुद्राचा हा ट्रेनचा पहिला प्रवास आहे. ती पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसणार आहे. तर मुद्राचा गावावरून मुंबईला जायचा पहिला ट्रेनचा प्रवास, ह्या छान आठवणी मला कॅप्चर करायच्या होत्या. म्हणजे ती मोठे जाऊन ही व्हिडिओ बघेल आणि तिला ह्या आठवणी आठवतील. सो यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. चला तर बघूया मुद्रा ट्रेनमध्ये कशी एन्जॉय करते, काय काय करते. तर आत्ता वाजले दुपारचे 2:30 आणि आम्ही बसलो आहे आता तेजस ट्रेनमध्ये. सो आज ट्रेन थोडीशी लेट आहे. चला तर बघूया आजचा प्रवास आमचा कसा होतो आहे. कारण मी सुद्धा खूप वर्षानंतर, जवळजवळ 3 वर्षानंतर मी ट्रेनमध्ये बसते. कुठे चालली तू? हां, कुठे चालली? ये ये एक मिनिट बघ, मला सांग तुला कसं वाटतं ट्रेनमध्ये? तू फर्स्ट टाइम ट्रेनमध्ये बसते ना? मजा येते? मजा येते तुला? मजा येते? आपण रोज ट्रेनने यायचं का आता? हो, ट्रेनने यायचं रोज. ओके. हा? चला तर एकदा का ट्रेन सुरू झाली आहे, आमचा प्रवास सुरू झाला आहे. सो मुद्रा एका जागेवर बसावी म्हणून मी तिचे फेवरेट कुकीज घेऊन आलेले आणि तेच मी तिला आत्ता देते. म्हणजे ते खाईपर्यंत तरी ती थोडा वेळ बसेल. कारण ती आता चालायला लागली आहे, त्यामुळे ती एका जागेवर नाही बसत. पण तिला जर तिचं काहीतरी फेवरेट फूड दिलं तर ती थोडा वेळ का होईना एका जागेवर बसते. तर ह्यावेळी आम्ही प्रवास करतो आहे सकाळचा. कारण दिवसाचा प्रवास करण्यामागचं कारण म्हणजे मुद्रा. कारण ती पहिल्यांदाच ट्रेनमध्ये बसते, त्यामुळे ती ट्रेनमध्ये कशी रिॲक्ट करेल हे आम्हाला माहिती नव्हतं. तर रात्रीच्या प्रवासामध्ये जर ती रडली तर आमच्यामुळे इतरांनासुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आम्ही विचार केला की आपण दिवसाचाच प्रवास करू. त्यामुळे आजचा आमचा हा प्रवास आहे तो दिवसभराचा असणार आहे. दिवसभर आम्ही ट्रेनमध्ये असणार आहोत. तर मुद्राने तिचं फेवरेट कुकी खाता खाता छान झोपली. बिस्किट हातात ठेवूनच ती झोपली. बघूया आता ती किती वेळ झोपते आहे. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 7 आणि मुद्रा ट्रेन सुरू झाल्यावर जी झोपलेली ती आत्ता उठते आहे. त्यामुळे 2-3 तास एकदम छान गेलेत. तर तिचा मोस्टली जो डिनर टाईम आहे तो 7चा आहे. त्यामुळे मी तिचा डिनर आहे तो घरूनच घेऊन आलेली. सो तिचा मस्त डिनर तिला दिला आणि आता ती थोडा वेळ खेळेल. तर आता मुद्राचं खेळून वगैरे झालेलं आहे. तिला आता सीटवर बसायचं नाही आहे, खाली खेळायचं आहे. पण आता खाली तर ट्रेनमध्ये नाही सोडू शकत. त्यामुळे इथे मी थोडंसं तिला तिचं फेवरेट जे कार्टून आहे ते मोबाईलवर दाखवते. कुठे बसलं? काय चाललं? हे मधुरा मधुरा तुझं काय चाललं? तर आम्ही आता आमच्यासाठी डिनरसाठी व्हेज थाळी मागवलेली, ती आत्ता आली आहे. तर माझा डिनर करून झाला आहे. आता श्रेयस बसला. काय खातेस? मुद्रासुद्धा एका साईडला चपाती तू काय खाते? चपाती खाते? हां, कुठे फिरताय? कुठे फिरताय? तुला खायचं होतं? खाऊ खायचं होतं? तुझं अजून खाऊ खायचं होतं? तू खाल्ली ना चपाती? चपाती खाल्ली ना? तर आत्ता वाजले आहेत 11 आणि आता आम्ही पनवेल क्रॉस केलं आहे. थोड्या वेळातच ठाणंसुद्धा येईल. चला तर बाय बाय अँड टेक केअर.